हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे। आज आपण काही ब्रेकआउट स्टॉक बघणार आहोत। तर ब्रेकआउट स्टॉकमध्ये फर्स्ट स्टॉक आहे किर्लोस्कर निमॅटिक। तर किर्लोस्कर निमॅटिकमध्ये हे पॅटर्न तयार झालेला आहे। पॅटर्नचे नाव आहे दरवाज बॉक्स। तर पॅटर्न मध्ये काही सपोर्ट रेजिस्टन्स बनलेले आहेत। तर चला मग बघूया आपण। इथं बघा, इथं सपोर्ट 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 रेजिस्टन्स आणि इथे एक मोठी कॅन्डल तयार झालेली आहे। ही कॅन्डल आहे ब्रेकआउटची कॅन्डल। तर हा चार्ट आहे, डेली चार्ट आहे आणि यामध्ये बघा व्हॉल्यूम सुद्धा खूप जबरदस्त आलेला आहे। मागच्या व्हॉल्यूम पेक्षा जबरदस्त व्हॉल्यूम हा आलेला आहे आणि आपण हा स्टॉक इथं बाय केल्यानंतर आता स्टॉकची प्राइस आहे 1513 रुपये। नंतर हा स्टॉक 1700 रुपये जाण्याचा स्टॉक तयार आहे। स्टॉकचे नाव आहे किर्लोस्कर निमॅटिक। सेकंड स्टॉक आहे 5 स्टार। 5 स्टार मध्ये राउंडिंग बॉटम पॅटर्न हे बनलेला आहे आणि इथं आपण हेड अँड शोल्डर, इन्व्हर्स हेड अँड शोल्डर सुद्धा पॅटर्न असं म्हणू शकतो। ट्रेंड लाईन नंतर इथं आपला रिटेस्ट झालेला आहे आणि त्यानंतर ब्रेकआउटची कॅन्डल बनलेली आहे। तर इथं व्हॉल्यूम सुद्धा जबरदस्त आलेला आहे, व्हॉल्यूम जबरदस्त आलेला आहे आणि ही कॅन्डलचा ब्रेकआउट आहे। यामध्ये आपण इथं बाय करू शकतो। बाय केल्यानंतर आपल्याला आता स्टॉकची प्राइस आहे 895 रुपये। स्टॉक हा 950 पर्यंत जाण्यास तयार आहे किंवा इथं आपण रिटेस्टला स्टॉक हा बाय करू शकतो। तर सेकंड स्टॉक आहे 5 स्टार। हा सुद्धा डेली चार्ट आहे। थर्ड स्टॉक आहे NSI। NSI मध्ये हे आहे, नंतर डिसेंडिंग चॅनल बनलेला आहे। तर आपण याला ट्रेंड लाईन सुद्धा काढू शकतो। इथं सपोर्ट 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 सपोर्ट, नंतर हा आला रेजिस्टन्स रेजिस्टन्स फोर्थ रेजिस्टन्सला कॅन्डल ही ब्रेकआउट देणारी बनलेली आहे आणि व्हॉल्यूम सुद्धा जबरदस्त आलेला आहे। तर अशा प्रकारे आपला थर्ड स्टॉक आहे NSIL। आता स्टॉकची प्राइस आहे 5461। स्टॉक हा 5600 रुपये जाण्यास तयार आहे। अशा प्रकारे थर्ड स्टॉक आहे NSIL। नंतर फोर्थ स्टॉक आहे शिवा टॅक्स। शिवा टॅक्स मध्ये बघा सपोर्ट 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 रेजिस्टन्स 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 आणि हा रेजिस्टन्स ब्रेक केलेला आहे। व्हॉल्यूम सुद्धा जबरदस्त आलेले आहे। तर हा आहे आपला डेली चार्ट। आपण इथं आता स्टॉकची प्राइस आहे 242 आता आपण हा स्टॉक बाय करू शकतो 270 रुपयापर्यंत टार्गेट आहे। अशा प्रकारे फोर्थ स्टॉक आहे शिवा टॅक्स। तर आजचा फिफ्थ स्टॉक आहे। जनरली आपण फोर्थ स्टॉक घेत असतो, पण आज मला फिफ्थ स्टॉक सुद्धा चांगला मिळालेला आहे, त्यामुळे मी आज फिफ्थ स्टॉक सुद्धा घेतलेला आहे। तर फिफ्थ स्टॉक आहे मोतीलाल ओसवाल। तर मोतीलाल ओसवाल मध्ये ऑलरेडी अपट्रेंड होतं। काही मागच्या व्हिडिओमध्ये बघा मोतीलाल ओसवालला बऱ्याच वेळा स्टॉक दिलेला आहे। इथं सपोर्ट रेजिस्टन्स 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 आणि रेजिस्टन्स हा ब्रेक केलेला आहे। सपोर्ट नंतर हे बघा इथं सपोर्ट सपोर्ट सपोर्ट, नंतर इथं रेजिस्टन्स रेजिस्टन्स आणि हा रेजिस्टन्स ब्रेक केलेला आहे आणि व्हॉल्यूम सुद्धा खूप जबरदस्त यामध्ये आलेला आहे। मोतीलाल ओसवाल मध्ये ही कॅन्डल ब्रेकआउटची कॅन्डल आणि व्हॅल्यूम। तर आपण या स्टॉकला ट्रेडिंग कशी करू शकतो। इथं आपण आता जो स्टॉकचा रेट आहे त्याला आपण बाय करू शकतो। स्टॉकची प्राइस आहे लाईफ टाइम हायला स्टॉक आहे। तर आपण जर बाय केली 925 टार्गेट 1000 पर्यंत असू शकतो। तर आजचा फिफ्थ स्टॉक आहे मोतीलाल ओसवाल। तर आपण आज 5 स्टॉक बघितले, त्यामध्ये फर्स्ट स्टॉक बघितला किर्लोस्कर निमॅटिक, सेकंड स्टॉक बघितला 5 स्टार, थर्ड स्टॉक बघितला NSIL, फोर्थ स्टॉक बघितला शिवा टॅक्स आणि फिफ्थ स्टॉक बघितला मोतीलाल ओसवाल। अशा प्रकारे आज आपण 5 स्टॉक हे बघितले आहेत। तर हे स्टॉक मध्ये माझं कोणत्याही प्रकारचं रिकमेंडेशन नाही, तुम्ही हे स्टॉक स्वतः स्टडी करून बघू शकता। तर अशा प्रकारे आजचे आपण 5 स्टॉक बघितलेले आहेत। जर तुम्हाला असेच ब्रेकआउट स्टॉक बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा आणि
शेअर करा. थँक्यू.